हाय हॅलो एस एम क्रिएटेशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता आपण इथे भजी बनवणार आहोत. तर इथे मी एक कांदा कापून घेतलेला आहे असा बारीक करून आणि 4-5 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर अशी कापून घेतलेली आहे. तर इथे बघू शकता 1 वाटी आपण बेसन घेतलेलं आहे. हे बेसन आपण याच्यात टाकून घ्यायचं आहे. आणि इथं थोडंसं वरती बेसन पीठ घेतलेलं आहे. इथे बघू शकता. इथे आपण आता याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता इथे आपण थोडे हळद टाकून घ्यायची आहे. अर्धा चमचा, पाऊण चमचा. इथे मी अर्धा चमचा ओवा टाकते. छान अशी चव येते. इथे बघू शकता अर्धा चमचा मी आवश्यकतेनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मी इथे आता ओवा टाकून घेतला आहे आपण, हळद टाकून घेतलेली आहे. आवश्यकतेनुसार मीठ टाकून घ्यायचे. मी इथे थोडं पाऊण चमचा मीठ असेल हे. आवश्यकतेनुसार मीठ टाकून मी पाऊण चमचा टाकते 1 वाटीसाठी. इथे बघू शकता. तर आता आपण हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे चमच्याने. सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. याच्यात मी 4-5 हिरव्या मिरच्या कापून टाकल्या होत्या. आता याच्यामध्ये मी अर्धा चमचा लाल तिखट पण टाकणार आहे, म्हणजे छान आपली चव येते आपल्या ह्या भज्यांना. इथे मी आता अर्धा चमचा लाल तिखट टाकते. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता आपण असं कोरडं चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्यात आपण थोडं पाणी टाकून याला छान असं कालून घ्यायचं आहे. थोडं पातळच करायचं, कारण पातळ केल्यामुळे थोडे भजे आपले छान येतात, पण चव लागते त्याची. अशा पद्धतीने मी थोडं पाणी टाकून असं हे मिक्स करून घेतलेलं आहे. बेस थोडं भिजू द्यायचं आहे. नंतर आपण आता याचे भजे करून घ्यायचे. याचे भजे करून घेणार आहोत. तर इथे आपण आता थोडासा सोडा पण टाकून घ्यायचा आहे या भज्याच्या पिठामध्ये. इथे बघू शकता थोडाच टाकायचा, जास्त पण नाही टाकायचं. सोडा टाकून झाल्यानंतर आपण हे छान मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. गॅसवर कढई ठेवून घेतलेलं आहे. आता हे आपलं तेल तापून झालेलं आहे. हे माझं चकलीचं तेल आहे तळलेलं, त्याच्यामुळे हे लाल दिसते. याच्यातच मी भजे करून घेणार आहे. सोडा टाकल्यामुळे आपलं असं छान बेसन पिठाचे भज्याचं बेसन पीठ हे असं छान हलकं फुलकं होऊन जातं. आणि आता इथे आपण आपलं तेल तापून झालेलं आहे. आता इथे आपण भजे टाकून घ्यायचे. मी इथे चमच्यानेच टाकते, तुम्ही हाताने पण टाकू शकता. चमच्याने पण आपले पटकन होतात. थोडं पातळ करायचं आहे अशा पद्धतीने. कमी स्लो गॅस करून करायचं आहे. तेल तापल्यामुळे आपल्या पटकन भजे वरती येतात आणि लवकर होतात. अशा पद्धतीने भजे तळून झाले की आता असे थोडे लाल झाले की आता समजून घ्यायचे की आपले भजे तळून झालेले आहेत. अशा पद्धतीचे भजे तुम्ही पण नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तर आता आपले हे भजे पूर्ण असे तयार झालेले आहेत बघू शकता. आणि हे खायला पण खूप छान स्वादिष्ट लागतात. त्याच्यात आपण ओवा बघू शकता. अशा पद्धतीने भजे तुम्ही पण नक्की करून बघा. गॅस लाईक करा, जे तुम्ही पण नक्की करून बघा कांदा भजे. तर ही रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि स्वस्त राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत.